गो ग्रीन टेक्नॉलॉजीचे डायरेक्टर मायकल डिसूजा आणि सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्यात नुकताच वाद झाला। हा वाद नेमका कशामुळे झाला, त्या वादाचं कारण काय, त्यासाठी पाहूयात कोकणसातचा स्पॉट पंचनामा। ग्रो बिग टेक्नॉलॉजीचे डायरेक्टर मायकल डिसूजा आणि सावंतवाडीच्या नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या पत्रकार परिषदा संपूर्ण सावंतवाडीकरांना जिल्हावासींनी पाहिला। मात्र हा वाद नेमका कशामुळे झाला, या वादाची पार्श्वभूमी काय होती, या वादाचं नेमकं कारण काय होतं, हे आज आपण जाणून घेणार आहोत। कारण उद्या काउन्सिलच्या ठरावामध्ये हा मुद्दासुद्धा येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या सगळ्याच गोष्टीचा आढावा घेणार आहोत। हा वाद नेमका कशावरून सुरू झाला हे आपण पाहणार आहोत आणि त्यासाठीच आपण आलो आहे आज जे शिवरामराजे भोसले ऐतिहासिक वस्तुसंग्रहालय आणि कलादालन, त्याच पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञानप्रबोधिनीमध्ये जिथे हा वाद झाला, जिथनं या वादाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर तो वाद अगदी राजकीय आरोप प्रत्यारोपांपर्यंत गेला। तो वाद नेमका काय होता ते आपण जाणून घेणार आहोत, पाहूया। याच ठिकाणी त्या दिवशी नेमकं काय घडलंय हे ऐकूया तेथील मॅनेजमेंट स्टाफकडून। साहिल संजय नाईक आहे, मी इकडे IT मॅनेजर म्हणून कार्यरत आहे। तर इकडे त्या दिवशी मॅडम आल्या, राणी सरकार आल्या, तर ते आल्यावर आतमध्ये आम्हाला विचारायला लागलं की आतमध्ये इथे काय चाललं आहे। तर आम्ही सांगितलं इकडे काम आमचं चालू आहे। तेवढ्यात मग आम्ही बाहेर आलो। मग बाहेर आल्यावर 2 रूम्स आहेत, तर त्यातली एक रूम आम्हाला एक रूम दिलेली आहे, तर दुसरी रूममध्ये आमची सगळी मुलं बसलेली होती, नॉर्मल बसलेली होती। तर त्याच्यानंतर आम्ही जसे बाहेर आलो तेवढ्यात सर आले, आमचे मायकल सर आले आणि त्या दोघांमध्ये बोलणं चालू झालं। हे आणि इकडे आमचं काम सध्या चालू आहे ते बजाज आउटसोर्सिंगचं काम इकडे चालू आहे। तर तिथे आम्ही जे कंपनीकडनं आम्हाला काम येतं ते आम्ही त्यांना आउटसोर्स करतो, म्हणजे काय असेल काम ते आम्ही एका ईमेल स्वरूपात किंवा त्यांचे आउटबाउंड कॉल्स असतात त्या स्वरूपात आम्ही त्यांना करून देतो। या वादाच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजेंनी मांडलेली भूमिकाही पाहूया। बिल्डिंगमध्ये कल्चरल प्रोग्राम काय करू शकते आपले लोकांसाठी, आपल्या युवकसाठी, त्याच्यासाठी आम्ही चौकशी करायला गेलेली आहे आणि आम्हाला वाटलं की आपण वरती जाऊन मुलांना भेटूया आणि आम्ही प्रश्न विचारलेलं की 2 रूम्सचा वापर आपण करत आहे, आपण आम्हाला 1 रूमचा रेंट सांगितलेलं। तर जेव्हा मी प्रश्न विचारलं तेव्हा मला उलटा विचार केलं की तर आमचे लोकांना बाथरूम वापरायचं नाही, ते आम्ही बाथरूमचा विषय आलाच नव्हता आणि आम्ही हे प्रश्न विचारलं आणि हे अपेक्षा होती की आज नगरपालिकेने आपल्याला सहकार्य केलं आहे, आपल्याला हे चांगली रूम उपलब्ध करून दिली आहे, तर आपली रिस्पॉन्सिबिलिटी होती की आपण दुसरी रूम वापरणार आहे। तर एक टाईम प्रशासनकडून, नगराध्यक्ष मी आहे तर माझ्याकडून येऊन बोलायला आम्ही नेहमी सहकार्य केलं आहे, आपले रिलेशन परिवारसोबत सुंदर होते आणि हे झाला इन्सिडेंट। तर मी नगराध्यक्ष आहे ते विसरताना त्यांनी माझ्या राजघराण्यावर, माझ्या परिवारावर टीका केला आहे। दरवेळी माझ्या परिवारावर टीका कशाला होत आहे, तर एक नगराध्यक्षाच्या नात्यानं हे माझी रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे। नगरपालिकेची उत्पन्न आम्ही वाढत आहे, आम्ही स्वतः तरी नाही घेत। हे जे काही आम्ही केलं लीगली केलं आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, मी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट दाखवलं होतं, 15 दिवससाठी आम्ही दिलं आहे, रेंट ठरवून दिलं होतं आणि प्रशासनकडून आम्ही विचार करून त्यांची सल्ला घेऊन हे ठराव घेतलं होतं। तर हे दरवेळी माझ्या राजघराण्यावर टीका कशाला करत आहे, किती आम्ही सहन करू। मी कधीही कोणाशी मी वाईट नाही बोलत, कोणाबाबत कधीही मी काय बोलत नाही। आज पण मला प्रश्न विचारलं तर मी ग्रो बिग टेक्नॉलॉजीज एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ते दरम्यान मी ते डिसिजन घेतलं आहे। मी कधीही एक इंडिव्हिज्युअलना असं टीका कधी करत नाही, कारण ते माझी संस्कृती नाही आहे, त्यांचे माझे विचार नाही आहे। आणि मी खरं सांगते हे झालं त्याच्यानंतर आपण सर्वांनी मला जे सपोर्ट दाखवला आहे, आपण सांगितलं की मॅडम दरवेळी असं होतं आहे, आपण काय करणार। तर अनफॉर्च्युनेटली हे खूप पुढे जात राहिलं तर मला काहीतरी लीगल ॲक्शन घ्यावं लागणार, कारण दरवेळी आम्ही काही बोलत नाही त्याच्यामध्ये ते अर्थ नाही की मी खोटी आहे, नाही, ते अर्थ आहे की माझे जे संस्कार आहे, मी फक्त काम करायला इथे आले आहे, मी राजकारण खेळायला नाही आले आहे।
माझं ध्येय आणि माझं लक्ष एकच होतं की मी सावंतवाडीसाठी काम करणार आहे आणि तेच माझे प्रयत्न आहे. आपण जनता इथे आहे, जनतांना सगळं माहिती आहे, मला परत बोलायची गरज नाही आहे. या जागेच्या वादाचं रूपांतर झालं राजकारणातील आरोप प्रत्यारोपात. त्यामुळे ही कंपनी रोजगार देणारी की क्लास चालवणारी यावरून जोरदार चर्चा आहे. याबाबत येथील कर्मचारी काय म्हणतायत तेही ऐकूया. मेरा नाम आयशा है, आयशा सोलकर. मैं इधर ही रहती हूँ. तो इधर मैं 3 साल से काम पे हूँ. पहले हम 10 लोगों से स्टार्ट हो गए. अभी हमारी जो है ग्रोथ जो है बढ़ रही है. 160 के करीब हो गए लोग. तो जॉब अच्छा है, ऑनलाइन सब करना है, तो उसमें कोई दिक्कत नहीं हम लोग को आ रही है अभी इसमें. माझं नाव हलाबा धनगर आहे. मी प्रॉपर गडिंगलाच आहे. माझं कॉलेज संपल्यानंतर मी इकडे तिकडे जॉब सर्च करत होतो पण भेटत नव्हता. मग मी ते असं ह्याच्यासाठी आलो होतो आणि मला सावंतवाडीमध्ये जॉब भेटला. आता मी गेले 4-5 महिने इथे जॉब वगैरे करतो आहे. जॉब वगैरे चांगला आहे, काही हे वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ते हे झालं. इथे मोस्टली अशा आउटसोर्सिंगचे जे काही डाटा एंट्रीचे वगैरे जॉब असतात ते जॉब वगैरे इथे आम्ही करत असतो. कम्प्युटराईज सगळं वर्किंग असल्यामुळे काही म्हणजे असे वगैरे नाही की एखाद्या ठिकाणी सेल्स वगैरे करणं, असे काही जॉब्स वगैरे नाही आहे. फक्त जे काही असेल ऑफिशियली कम्प्युटराईज वर्किंग असतं, डाटा एंट्री वगैरे. मेरा नाम तहसीन मुजावर है. मैं वेंगुर्ला से अप डाउन करती हूँ. हमारे वहाँ मतलब जॉब की कोई ये अपॉर्चुनिटी नहीं थी. यहाँ पे हमारे माइकल सर की वजह से हमें जॉब मिल रहा है और बहुत अच्छा जॉब है. हमें मतलब कंफर्टेबल है, कुछ इशू नहीं है, सब प्रोसेस अच्छे हैं. बहुत अच्छा एनवायरनमेंट है और हम सेफली घर तक पहुँच जाते हैं वेंगुर्ला तक. माझं नाव स्मिता राजदत्त सादले. मी माझगावमधून आले आहे. इथे आम्ही ऑनलाईन प्रोसेस म्हणजे सगळेच कामं करतो ऑनलाईनची. इथे हा रोजगार आम्हाला या मायकल सरांमुळे मिळाल्यामुळे आमची ग्रोथ व्हायला सुरुवात झाली आहे आणि आज आम्ही पहिल्यांदा कमी होतो, आता आम्ही 160च्या वर आहोत. इथे काम नेमकं म्हणजे आम्हाला कॉलिंगचं वगैरे आहे इथे आणि म्हणजे कंप्लेंट्स वगैरे असतात त्या आम्ही हे करतो इथे, रजिस्ट्रेशन वगैरे सगळं. यावर ग्रो बिगचे डायरेक्टर मायकल डिसोजांनी देखील आपली भूमिका जाहीर केली आहे. सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध नव्हता आणि आम्ही राजकारण असल्यामुळे आम्ही बघत होतो की मुलं इकडची आत्महत्या करत आहेत. म्हणजे जर मोठ्या प्रमाणात करोनानंतर बघायला गेलं तर आजपर्यंत एकंदरीत रेकॉर्ड बघितलं तर 350 मुलांनी विविध अपघात असतील, म्हणजे नोकरीसाठी जाताना अपघात असतील, नाही तर आत्महत्या असतील फ्रस्ट्रेशनमध्ये, म्हणजे जॉब नसल्यामुळे. तर दर दिवशी पेपर उघडला की बघायला गेलं की एका कुठल्या मुलाचा ॲक्सिडेंट तरी झाला आहे, नाही तर कुठेतरी आत्महत्या तरी केली. म्हणजे आम्हाला स्वस्त बसायला देत नव्हतं. तर आम्ही करोनात 4 मित्र एकत्र आलो आणि म्हटलं काहीतरी याच्यावर पर्याय केला पाहिजे. आपण जर पर्याय करू शकत नाही तर दुसरा कोण करणार. म्हणजे आपली जर आज सगळी परिस्थिती बघायला गेली तर आम्ही कुठेतरी एक मिडल क्लासमध्ये आहोत, तर आपण कुठेतरी एक लोकांची मदत करायची. या दृष्टीने आम्ही म्हटलं, माझे सुशांत पास्ते असतील, विनायक जाधव असतील, आम्ही म्हटलं काहीतरी करू आपण सुरुवात. आणि त्या दृष्टीने आम्ही OS सीड म्हणून आपली एक कंपनी होती जी 2012मध्ये स्थापन झाली होती. त्या कंपनीच्या माध्यमातून आपण 2022पासून काम चालू केलं. म्हणजे पहिलं आपण वेब डेव्हलपमेंट, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, इन्शुरन्स ह्याच्यामध्ये काम चालू केलं. 1-2-3 कर्मचारी घेतले आणि काम चालू केलं. पण जेव्हा बघायला गेलं की लोकांचा जो फ्लो होता म्हणजे नोकरीसाठी तो मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्ही 2025मध्ये ग्रो बिग टेक्नॉलॉजीज म्हणून परत दुसरी सबसिडियरी कंपनी चालू केली. आणि त्यामार्फत आपण मल्टीनॅशनल जे ब्रँड आहेत ते सावंतवाडीमध्ये यायला तयार होते. म्हणजे आमचे जे मित्रपरिवार आहे तो सर्व क्षेत्रातला असल्यामुळे ते आम्हाला असेच आपण त्याच्या गाठीभेटीमध्ये आपण हे केलं की आपण एखादी कंपनी जर स्थापन केली तर आपण नक्कीच हे करू. आणि 2024मध्ये आपण मुहूर्तमेढ ठेवली आणि 2025मध्ये ती आपण रजिस्ट्रेशन केली. आणि 2025मध्ये आपण एक मल्टीनॅशनल ब्रँड आहे. आपण कसं आहे, आपल्याला एक बंधन आहे की आपण जग जाहीर ती नावं करू शकत नाही, पण एक भारतातले टॉप 10 कंपनीपैकी आज आपण जे शेअर मार्केटमध्ये ज्यांचा होल्ड 60% आहे, म्हणजे जो आपण सेन्सेक्स म्हणतो, निफ्टी म्हणतो, निफ्टीमध्ये फर्स्ट 10 कंपनीमध्ये त्यांच्या ज्या 6 कंपनी त्यांच्याबरोबर ॲग्रीमेंट झालेलं आहे. म्हणजे बँकिंग सेक्टर असेल, कन्झ्युमर फूड असेल, प्रॉपर्टीमध्ये असतील, असे विविध कंपनीच्या मल्टीनॅशनल ब्रँड आहेत. त्या सावंतवाडीमध्ये आजच्या घडीला ज्या टायर 1 सिटीमध्ये होत्या त्या आपली सावंतवाडी टायर 3 सिटी आहे आणि यायला तयार आहेत की कॉस्ट इफिशियन्सी AI त्यांना सुद्धा मोठा फटका बसला आहे. आणि आज जागतिक अर्थकारण बघितलं तर कुठेतरी ही अर्थव्यवस्था आपली ढसळत चालली, म्हणजे थोडं कुठेतरी बॅकग्राऊंड ह्याच्यावर आहे. तर त्या कंपनी आपण हे केलं की आम्ही तुम्हाला तीच मॅन पॉवर, तेच सगळं इन्फ्रास्ट्रक्चर सावंतवाडीमध्ये उपलब्ध करून देऊ, तुम्ही इकडे कंपनीला या. तर अशीच एक कंपनी एक्सेप्ट झाली आणि ती आम्हाला 2 वर्ष पहिलं आपल्याला म्हणजे ग्रो बिग टेक्नॉलॉजी ह्याच्यावर आपण ती घेतली आणि ते 10 सीट आपण त्यांना फक्त एक्सपिरियन्स बेसवर आम्ही त्यांनी आम्हाला दिल्या.
आणि त्या बेसवर आम्ही एवढं काम चांगलं केलं की ती कंपनी खुश झाली. त्यानंतर आपल्याला 90 सीटपर्यंत आपण त्या मल्टीनॅशनल कंपनीने आम्हाला दिल्या. त्यानंतर त्या कंपनीचं अप्रूव्ह देऊन आम्ही दुसरी कंपनी एक आली, त्याने आम्हाला 60 सीट दिल्या. अशा करून आमच्याकडे आज 160 सीट ह्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलं आपल्याकडे इथे काम करत आहेत. आणि आम्हाला आज अभिमान आहे की मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर म्हणजे ह्या पुऱ्या क्षेत्रातल्या 40 मुलं जी बाहेर होती ती आज आपल्या घरी काम करत आहेत. म्हणजे इथे येऊन घरी राहून ते म्हणतात की आपल्याला इथे थोडा पगार कमी भेटला तरी चालेल, पण आम्ही घरी सुखी आहोत. आमचे आई वडील एकुलते राहत होते, आम्ही आज राहिल्यामुळे त्यांचं मुलं ते येऊन आमच्या म्हणजे आभार मानतात त्यांचे आई वडील की तुमच्यामुळे आमची मुलं आज घरी आली. कुठेतरी राहत होती, कुठेतरी त्या कॅन्टीनमध्ये राहत होती, सगळे हाल होत होते, आज ती इथे राहत आहे. आणि इकडनं अपडाऊन करणारी मुलं गोव्यातली नाही म्हटलं 60 मुलं आज आमच्याकडे इथे काम करत आहेत. आणि मल्टीनॅशनल ब्रँड असल्यामुळे लोकांनी काही जरी म्हटलं तरी मल्टीनॅशनल कंपन्या 100 इयर्सची लेगेसी आहे त्यांची, 100-150 वर्षाची लेगेसी असलेल्या कंपन्या आहेत. आज कसं आहे आपण ह्याच्यावर त्यांचं नाव घेऊ शकत नाही, पण तुम्ही जर बघितलं तर इथे जर काम चाललं आहे तर तुम्ही तिथे चौकशी करू शकता कसल्या कंपन्या आहेत. त्यामुळे 150-150 वर्ष असलेल्या कंपन्या म्हणजे फक्त आम्ही त्यांचं आउटसोर्सिंगचं काम करतो. म्हणजे ते आज कसं आहे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम जे म्हणतात त्या पद्धतीने आम्ही काम करतो. आम्ही त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मॅनपॉवर उपलब्ध करून देण्याचं काम करतो. आणि जी मॅनेजमेंट आहे ती स्वतः त्या कंपनी करत आहेत. म्हणजे त्यांच्या मोठ्या कंपनीचे मोठे क्लायंट इथे आहेत आणि ते इथे आपलं हे करत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपलं काम चालतं. आणि नाही म्हटलं तर 3 वर्ष आमचे आज जे 2022 आपण जे काम करतो, 4 वर्षापासून आमचे जे कर्मचारी आहेत जे आम्ही पहिले OS सीटपासून चालू करतो ते आजही कर्मचारी आपल्यावर आहेत. आणि आम्ही विविध ह्याच्यामध्ये काम केल्यामुळे आज आपल्याकडे पहिलं साहेब सांगतो आपल्याकडे 10 कर्मचाऱ्यासाठी आम्हाला 15 दिवस लागले. आणि आज आम्हाला दिवसाला 25 इंटरव्ह्यू येतात. एक सीट भरायची असेल तर 30-30, 40-40 मुलं दिवसाला येतात, अशी परिस्थिती आहे. आता आपण मल्टीनॅशनल एक बँक आहे त्याचं आपण चालू आहे आपलं काम आणि त्यांना अप्रूव्ह मिळालं आहे आणि त्या दृष्टीने आपण हे काम चालू केलं. आणि त्यात थोडं पाठीपुढे असतं. म्हणजे काय असतं शेवट कुठल्याही क्षेत्रात काम करताना थोडा त्रास होतो. पण आज हा मल्टीनॅशनल बँकिंग सेक्टर जर सावंतवाडी झाला तर एक जर कंपनी आली तर भविष्यात आणखी 10 सेक्टर येतील. आणि आपल्याकडे असं आहे की पाईपलाईनमध्ये अजून 6 कंपन्या आहेत आणि 1000 रोजगार निर्मिती करण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न चालू आहे. म्हणजे सिंधुदुर्गात जे म्हणतात काय होत नाही ते आपल्याकडे करून दाखवायचे आपण मार्गावर आहोत. आता या प्रकरणाला राजकीय रंग आल्यानं प्रशासनाचीही भूमिका आम्ही जाणून घेतली आहे. पहा प्रशासन काय सांगतंय. सावंतवाडी नगर परिषदेच्या जिमखाना येथील हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्ञान प्रबोधिनी जी आहे त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरची एक खोली मागणीसाठी आपल्याला ग्रो बीन टेक्नॉलॉजीनं अर्ज केला होता. त्यांचा उद्देश यामध्ये असं होता की स्थानिक युवकांना रोजगार देण्यासाठी त्वरित प्रशिक्षण कार्यक्रम करणं आवश्यक होतं. या गोष्टीचा विचार करून माननीय नगराध्यक्ष महोदयांनी युवकांचं नुकसान होणे, युवकांना चांगलं प्रशिक्षण मिळावं यामुळे विशेष बाब म्हणून 15 दिवसासाठी एक भाडी निश्चिती करून आपल्याला आकारणी करण्यात आली होती. त्यांना 15 दिवसासाठी दिलं होतं. 15 दिवसानंतर त्यांनी ते रूम सोडणं अपेक्षित होतं, पण त्यांनी ती कंटिन्युअस वापर करत असल्याबाबत ती बाब निदर्शनास आली. त्यामुळे मॅडम हे जनरल व्हिजिटसाठीच वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. त्या दरम्यान मॅडम गेल्या होत्या व्हिजिटला तर तिथं ते एक रूमऐवजी 3 रूम वापरत असल्याबाबत बाब निदर्शनास आली. त्यावेळेस माननीय मॅडमने त्यांना विचारलं की बाबा हे असं का करताय, तुम्ही परवानगी घेतली आहे का किंवा नाही. तर त्यांनी त्याची परवानगी घेतली नाही असे बाबत त्यांनी सांगितलं. तर तुम्ही परवानगी घेतल्याशिवाय वापरू नका हे असे स्पष्ट शब्दात मॅडमनी सांगितलं. कारण त्याला काउन्सिल सभेमध्ये हा विषय घेतलेला आहे आपण. कारण त्यांची 15 दिवसाची परवानगी, त्याचे पैसे भरून घेणे आणि त्याचे डिपॉझिट जे भरणं आहे ते सुद्धा भरायचं आपल्याला अपेक्षित आहे. आणि वरील जे इतर कालावधीसाठी जे वापरलेलं आहे ते पण आपण भाडी मागणीसाठी त्यांना आपण पत्रव्यवहार करणार आहोत. ज्यावेळेस आपण त्यांना पत्रव्यवहार केला होता त्यावेळेस त्यांनी कुठलंही त्याबाबतचं ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं किंवा की भाडं जास्त आहे किंवा भाडं कमी आहे. तर त्यांनी जर त्यावरचं ऑब्जेक्शन घेतलं असतं त्याचं आम्ही त्यांना एक्सप्लेनेशन दिलं असतं. पण त्यांनी कुठलंही ऑब्जेक्शन न घेतल्यामुळे त्यांना आता त्यांनी कशा आधारे बोलतायत हे माहीत नाही. आम्ही त्यांना स्पष्ट लेखी स्वरूपात दिलं होतं त्यांना. यातच बुधवारी नगर परिषदेची बैठक होणार असून यात हा मुद्दा अजेंड्यावर आहे. याबाबतचा ठराव मांडला जाणार आहे.
त्यामुळे सभागृहातील चर्चा तापण्याचीही शक्यता आहे. एकंदरीतच पाहिलं तर ग्रोबिक टेक्नॉलॉजीचा जो वाद होता किंवा मुद्दा होता, त्या जागेचा जो वाद निर्माण झाला होता, त्या संदर्भात आपण सगळ्यांचीच भूमिका, सगळ्यांचीच बाजू जाणून घेतलेली आहे. रोजगाराच्या दृष्टिकोनातनं खरं तर मायकल डिसोजा यांनी ही जागा, ही खोली मागितली होती. मात्र यातला वादंग पाहिला तर नगराध्यक्षांनी पण म्हटलं की एका जागेची मागणी करून अन्य 2 खोल्या वापरल्या गेल्यात असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं ती गोष्ट सांगितली. खरं तर उद्या नगर परिषदची काउन्सिलची बैठक होते आणि या काउन्सिलच्या बैठकीमध्ये अजेंड्यामध्ये हा मुद्दा आहे. हा ठराव आता संमत होतोय की त्याला विरोध होतोय हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. मात्र पाहिलं तर जवळपास तिथे 100हून अधिक जे विद्यार्थी आहेत किंवा जे विद्यार्थी म्हणण्यापेक्षा तिथे येणारे ते कर्मचारीच म्हणावं लागेल, जे आउटसोर्सिंगचं काम त्या ठिकाणी करतात, त्यांना रोजगार तिथनं मिळतोय. आणि हे सगळंच बघता नगर परिषदेला मिळणारं उत्पन्न, त्याचबरोबर इथल्या स्थानिक युवक युवतींना मिळणारा रोजगार, या दृष्टीनं उद्याच्या या बैठकीमध्ये कोणता निर्णय होतोय, सत्ताधारी विरोधक या मुद्द्यावर काय निर्णय घेतात, हे उद्याच्या काउन्सिलमध्ये बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी.